रेल्वे स्टेशनवर तिकीट उपलब्ध नसल्यामुळे लोकांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे लोक माझ्याकडे तक्रारीचं निवारण मला सांगितलं. मला सांगितल्यानंतर त्या लोकांना घेऊन मी त्यांच्याबरोबर चर्चा केली. आम्ही त्या गावामध्ये जाऊन बसलो आणि लोकांबरोबर सुसंवाद साधला की तुमच्या तक्रारी काय आहेत. त्या सर्व तक्रारी ऐकून घेतल्या. डोंगरगावला 2011 पासून रेल्वे सुरू झाल्यापासून मी नेहमीचा प्रवासी आहे. मी कधीही बसनं प्रवास केला नाही. नेहमीच रेल्वेचे प्रवास असते. संध्याकाळच्या 10 वाजताच्या ट्रेन ही माझी नेहमीची असते, परळी मिरज टू परळी. आणि त्यानंतर भेडसावणाऱ्या नेमका समस्या जर म्हणलं तर मी तळेगावचा रहिवाशी आहे पुण्यामधला. तळेगाववरून इकडच्या साईडचं तिकीट कुठल्याही साईडचं वगैरे मिळत नाही. 2-3 वेळा मी ॲप्लिकेशन वगैरे पण दिले आहेत. विदाऊट वी एखाद्या जायला लागते तिकीट नसलं तर एस टी गेलेली असते कशाने जायला. विदाऊट गेल्यानंतर पुढे पकडल्यानंतर मग पकडते देवी कधी कधी मग ती काय कारवाई होते कायदेशीर. 2/9/2011 पासून या स्टेशनला ओपन झालेलं आहे. 11 पासून आज तक आहे आम्हाला पंढरपूर ते मिरज एवढीच तिकीट दिलेत. मोडलीम तिकीट दिलं नाही, कुर्डवाडी तिकीट दिलं नाही, अन्य कुठलं तिकीट दिलं नाही. प्रवाशांना फार त्रास होतो. आम्ही सी सी आय यांच्याकडं 3-4 वेळा अर्ज दिला आहे आणि जत्रोड रेल्वे स्टेशनवरून आम्ही तिकीट उचलतो त्या ठिकाणी सुद्धा जाऊन आम्ही जत्रोड स्टेशनला 3-4 वेळा अर्ज दिला आहे. तरी पण त्यांनी अजून एजंट पाठवली असंच आम्हाला उत्तर देत आहेत. जर जतरोड रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर यांनी लोकांच्या तक्रारीकडे लक्ष दिले तर दैनंदिन प्रवास करण्याचा प्रवाशांचा समस्यावर निवारण होईल. माझा व्हिडिओ बघणाऱ्यांना अपील करतो की जतरोड रेल्वे स्टेशन मास्तर यांना कॉल करून तिकीट उपलब्ध करून देण्यास मागणी करावी. त्यांचा नंबर आहे 02-3-4-4-2-8-3-3-1-6. मी अनिल, सोलापूर, महाराष्ट्र राज्यातून, इंडिया अनहर्डसाठी.